हो वार आणि दिवर कसलो हो तो बंगलो एकू सगळी पार्टी न्हू सदां पार्टी हांव कॉलेजी येता म्हणून येता न्हू पार्टी करपाक मामा कितें जालें आयज ओगीचशी दिसता कांयच ना बाय वाऱ्याची वाऱ्याची ऑटोमॅटिक ते चालत मरे ते एवढं सा निघाला मरे काय तू एक मधना लागले आपलं भूत मोय तुम्ही बुधा हाय वसना काय भितूर बुधा हाय आमका बिवका काय नाही बुधाचा सामान मजा करूया आम्ही पाच करूया सामकत अगो कांयच ना गो हांव म्हज्या फ्रेंडाक सांगता पार्टी येता लायट गेली बरे आता गावात घेऊन येतात बरे इथले सोबत तुम्हाला